तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर मंडळी आज रोजच्या पेक्षा जरा जास्तच खुश असे, कारण गोष्ट तशी घडलेली आहे. तर तुम्ही थंबनेल टायटल दोन्ही बघितलात. तर मंडळी आपले इंस्टाग्रामचे 20,000 फॉलोअर कंप्लीट झालेले असत आणि आपल्या मालवणी भाषेक इंस्टाग्रामवरती एवढं जबरदस्त सपोर्ट मिळालो ना की विचारूच नका. आणि एकदम लवकर आणि बघता बघता आपले 20,000 कधी कंप्लीट झाले ना कायच कळक नाही मंडळी. तर ह्या कोणा माझ्या एकट्याचा नाही, माझा पण नाही, तुमचा पण नाही, ह्या सगळा आपला असा मंडळी. आपण सगळे एकत्र असो, आपली फॅमिली एकत्र असा तर खूप भारी वाटतं. तर तुमचा सपोर्ट ना नेहमी असंच राहणे. तर मंडे आम्ही दर टायमाग ना मागच्या टायमाग 15,000 काय सेलिब्रेशन काय होग नाही होता. तर हल्ली कमेंट पण होती युट्यूबवरती की वडापाव बनवा, वडापावची रेसिपी बनवा. तर पाव तर नाही, पण आम्ही आज वडे घराकडे बनवतो. म्हटलं ह्याच मुहूर्तावरती बनवूया. तर खूपच भारी वाटतं. 20,000 असा विचार पण करूक नाही, एक टाइम होतो मंडे तर जाऊ दे. तर खूपच मस्त वाटतं. तर तुमचा सपोर्ट नेहमी असंच राहणे. आणि आपली मालवणी भाषा मंडई खूप लांबपर्यंत मला लांबवरनं फोन येतात मंडई. जास्त कारण जळगाव, सांगली, सातारा, कोल्हापूर त्या साईडनं तर एवढे फोन येतात ना की विचारूच ना काय. त्या रीलमध्ये माझा नंबर दिसलो ना त्याच्यामुळे. तर खरंच त्यांना पण आपली भाषा एकदम जबरदस्त आवडता आणि कळता पण बऱ्यापैकी. मी पहिली गोष्ट त्यांना ताच विचारते कळता की नाही आमची भाषा. तर त्यांनी बोलले एकदम मस्त, आमका ऐकाक पण मस्त वाटतं आणि ते माका बोलान पण दाखवते. तर खूपच भारी वाटला. सो जाऊया आईकडे. आई आता बघूया कशा प्रकारे वडे बनवतात आणि आईक पण विचारूया कसा वाटला की नाही. तर खूप भारी वाटतं, आपण काहीतरी करतो आणि आपल्या आईक त्याच्यानंतर विचारू आई कसा वाटता. माका तर लय भारी वाटतं. मी जाऊन आईक सारखं विचारत असते आई कसा वाटता. सो जाऊया, लेट्स गो वरच्या घराकडे बघूया आई कशा प्रकारे बनवता. मंडळी बघा आईकडे तरी इलो. तर आई पहिला सांग, इंस्टाग्रामचे फॉलोअर 20,000 कंप्लीट झाले, कसा वाटता? कसं वाटतं? एकदम खुश. खुश एकदम. काय सांगशील? काय सांगा काय सुचना नाही पहिली गोष्ट, पण खूप मस्त वाटतं. 20,000 आता आज युट्यूबचे पण 25,000 होतील. भारी वाटतं एकदम. हे बघा म्हणजे यांचे रिॲक्शन असे असतात नॉर्मल, कारण ती खयची गोष्ट असते आणि बारीक असते ना त्याच्यात मध्ये समाधानी असते भरपूर सगळीच घरातली. त्याच्यामुळे तर असं म्हणजे एकदम अति एक्साइटेड होणार असं ना कोणाकच नाही जाऊन ना. अति एक्साइट होऊन कसं असं तर रोज जाताच बरा वाटतं. त्याच्यातच हे करू, कारण अति करून काय करतला ते रिॲक्ट होऊन जास्त रिॲक्ट होऊन आपण काय करू शकणार नाही ना. काय करतला मंडई जा काय असा ना. तर जसा की मगाशी बोललोय आपला असा सगळ्यांचा फक्त एक नाव असा ओमकार पालव ब्लॉग्स आणि बाकी सगळा आपला असा. आणि इतकी ओळख आहे सगळी युट्यूबमुळे, रिक्षामुळे सगळी ओळख झाली. नाही तर कोण कोणाच ओळख नाही. पहिली गोष्ट तर इंस्टाग्राम वरती तर सगळे मालवणीच रील असतात. तर आमच्या भाषेक सपोर्ट करतात. तर काय सांगशील आई आमच्या मालवणी भाषेबद्दल? मालवणी भाषेक सपोर्ट करतात तर आम्ही मालवणीच आहोत. आपण मालवणीच, तर मालवणी आपल्याला सपोर्ट करतो. आणि दुसरी गोष्ट काय, त्या दिवशी एक म्हणजे बरा वाटलं काय, जळगावातनं फोन इलेलो तिकडचे, त्यांच्या नेत्यानं फोन केलेले नाही. तर ते बोलले तुमची भाषा कळता, ऐकाक बरी वाटतं आणि आमचे 1-2 शब्द पण ते बोलले. म्हणजे बरं वाटलं का इतक्या लांबच्या लोकांना पण आपली भाषा कळता, आवडता. ते बोलले मी रोज न चुकता व्हिडिओ बघतोय. बरं वाटतं. असं सपोर्ट मंडळी ठेवा. खूप आपुलकेन बोलवते. पण कधी कधी काय होतं एकदम बाहेर नागपूर साईड आणि असे त्या लोकांना कळणार नाही. मग ते त्यांची कमेंट असतात, भावा तू काय बोलता आमका कळणार नाही, मराठीत ना कर. पण असं नाही म्हणजे आता बऱ्यापैकी लोकांना कळता. तर दोन्ही लँग्वेज कंटिन्यू ठेवायचे, दोन्ही बोलायचं आपण. असं नाही काय. तर काय होतं सांगा, शेवटी जे आज 25,000 होतले ते सगळ्यांनीच सपोर्ट केल्यामुळे 25,000 झालेले आहेत. कारण मालवणी पण त्याच्या शुद्ध भाषा ज्यांका शुद्ध कळतात ते पण त्याच्यामुळे कोणाकच टाळू शकलो नाही. आता त्यांना मालवणी कळणार नाही, मग शुद्ध भाषेत करणं बरोबर आहे. कारण जेव्हा एक वाढत होतं तेव्हा त्यांची पण साथ होती, म्हणून आज 25,000 पर्यंत पोहोचलो. नाही तर पोचणं अशक्य होता. त्याच्यामुळे मंडळी ह्या एकटा कोणाचाच नाही, ना तुमचा ना माझा, या सगळ्या आपला असा मंडळी. तर येवा बघूया. जसं की बोलले तर रेसिपी अशी नाही मंडळी, मी घराकडे बनताना त्या तुमका दाखवते. त्याच्यामुळे जेव्हा रेसिपीचं चॅनल असतात ना तेव्हा पर्टिक्युलर रेसिपी दाखवते, तेव्हा काय बोलायचं नाही. हा, शेवटी तू रेसिपीचा चॅनल चालू केलास ना तर रेसिपीचा चॅनल अजिबात नाही. आम्ही रोजचा काय असं तर दाखवण्याचा प्रयत्न करतो का आम्ही काहीतरी नवीन करतो. मग लोकांबरोबर शेअर करूया इतक्याच हा. तुमच्यावर शेअर करूचं आमका असता. आणि मोठं सगळं आमचं सेलिब्रेशन नसता, घरातलेच काहीतरी बारीक सारीक घ्यायचा करायचा ह्याच असता. तर आता बटाटे वडे करूचे, पाव नाही, वडापाव नाही, सहज सुचला. आता संध्याकाळी 20,000
इंस्टाग्रामचे फॉलोअर्स त्यांना माहिती पण नाही होता, मी बोलले तेव्हा कळाला. हो, मी देवळात मंदिरात गेलेले आहे. तर त्याच्यानंतर आणि अजून इलेवरा हो बोललो 20,000 कम्प्लीट झाले, काय करूया, वडे करूया काय. म्हटलं पाव नाही, वडापाव कसे करतलो, तर बोललो नको आपण वडेच करूया, असं त्याच्यात करूया. मागच्या टाइम 10,000 झाले तेव्हा म्हणजे पोहे केलो, तुमका आठवत असेल तर आता वडे बनवूया. आणि केक 350 रुपयाचं केक आणतलो, तो सगळं काय एका वेळात आम्ही खावचो नाही, काय ना अर्ध रवतलो. ह्या सगळ्यात पैसे वेस्ट घालवण्यापेक्षा असं करून खाऊ, बरा पोट पण भरता. बघूया कशा प्रकारे आई बनवता. आता मस्त वेगळी बघा, बटाटे तर धुवून घेतल्यानं आणि आता मस्त कुकराक लाव ठेवतील या उकडत ठेवून दे. बटाटी तर मस्त पैकी उकाळली आणि आता मस्त पैकी बटाटी सोलून घ्यायची. एकदम गरम गरम हा, जस्ट आत्ताच काढले नाही. थोडी थंड जाऊ बाई, थोडी थंड होऊ देऊया आणि सोलूक घेऊया. मंडळी तुम्ही बघितलात आता बटाटी तर आपली व्यवस्थित सोलून कुस्करून झालेली असा. तर आता मस्त आई देतील या फोडणी आणि त्याच्यासाठी मस्त असं कढई रेडी तर झालेली आहे. तेल पण आईन टाकले आणि आता त्याच्यात टाकतेली पहिली तर मोहरी. त्यानंतर मंडळी ऍड करता आई आला, लसूण, हिरवी मिरची. तर तो ठेचो करून घेतल्यान म्हणजे मिक्सरला लावून घेतल्यान व्यवस्थित बारीक. आणि एकदम पण बारीक नाही, मिडियम असायचं जरा टेस्ट येण्यासाठी. सेम ठेच्यासारखी आहे, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर मंडळी हळद आणि फायनली मीठ. वडे जास्त तिखट नकोस म्हणून मिरची थोडीच टाकली. आणि त्याच्यानंतर मंडळी आता त्याच्यात ऍड करायची बटाटी. आणि आता करायचं व्यवस्थित मिक्स, परतवून घ्यायची व्यवस्थित. संपूर्ण बटाटे लागाव आहे म्हणजे व्यवस्थित मिक्स करायची करताना. भाजी मंडळी एकदम व्यवस्थित रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. कोथिंबीरचा वास पण एकदम जबरदस्त येता. आणि आई नाही सर आता वळूक चालू केलेले आहेत, बघू शकता. परफेक्ट साईज आणि जवळ बघला तर एकदम जबरदस्तच दिसता. बघूनच सांगू शकताय कोणी परफेक्ट झालेलं हा. तर आता मस्त वळून घेऊया असे पटपट. आणि बनवूक काय म्हणजे डिफिकल्ट नाही. आता तुम्ही बघितलं आता मी सगळ्यात दाखवले, काय कट करूक नाही. तर उकडून घेतल्यान मस्त. आणि त्याच्यानंतर बाकी तुम्ही प्रोसेस आता बघितलातच कशा प्रकारे. इच्छा झाली तशी घरातच करू बरे. इच्छा होई फक्त खाऊची आणि करूची. आता हे बटाटी आपली किती अर्धा किलो होती. अर्धापेक्षा एक दोन बटाटे जास्त असते म्हणजे 600-700. आणि कसा म्हणजे तुम्ही जर दुपारच्या टायमाक संध्याकाळी वगैरे बनवलात ना चायच्या टायमाक तर तुम्ही जास्त खाऊ शकताय. पण याच्यानंतर आमका जेवचा असता, त्याच्यामुळे आमचं कधी पण काय पण आणि मन जास्त करणं थोडाच असतं. आम्ही जास्त काय बनवणं नाही आणि कधी पण ठरतं, त्याच्यामुळे वाटलं काय करून खायचं. आता हे कसं घरात केलं तर आपण बिंदास खाऊ शकतो. बाहेर विकत आणायचे असलं तर आपण विचार करतो आम्ही 5 जण असलं तर 5च घेऊया असं होतं. नाही घरात असलं तर आपण काय एक्स्ट्रा होऊ शकतो त्याच्यात. म्हणजे वळून घेऊया मस्त. वडे पण रेडी झाले आणि आपला बेसन पण इकडे रेडी झालेला असा. आणि आपली कढई पण जसं की मग अशी बोललंय. तर आता मस्त भाजूक घेऊया वडे. एकदम परफेक्ट आपला. तर पट्टापटे भाजून घेऊया. वडे एकदम वर येलो धपकन. हॉटेलात वडापाव विकलेले आहेत. वडापाव विकले काय करूक नाही तर सांगा. वडापाव, पाव, छोले भटुरे सगळा. त्याच्यामुळे आवड याची खूप असा. आवड असली का सवड असता असंच काहीतरी आणा.
मंडळी आपले वडे रेडी झालेले असत एकदम मस्त. तुमका एक मस्त एक उघडून दाखवतील आई आता. हो बघा एकदम जबरदस्त झालेले आहेत, तर खाऊ घ्यावा. सगळ्यांच्याकडे कामं चालू आहेत. बाबूवर बसन खाता, बाबूवर खातात, दिव्या तिकडच्या साईडी कसा आणि बप्पडे कागद वगैरे काहीतरी शोधतात, काम चालू आहे. तर यावा मंडळी खाऊक. सेलिब्रेशन आमचा झाला थोडक्यात मस्त मस्त आले. आणि चटणी पण आहे मंडळी, बघा तुम्ही बघू शकताय कशा आले, मस्त आले एकदम भारी. यावा मंडळी खाऊक कधीतरी आमच्या घराकडे, बनव तसे झाले आमच्या घराकडे यावा. आणि मंडळी इंस्टाग्रामला फॉलो करू नसतात ना तर नक्की फॉलो करा. ओमकार पालो ब्लॉगर 23 असा नाव. तर सगळे आपली मालवणी लोक बऱ्यापैकी असत, तर मस्त एकत्र. तर नक्की फॉलो करा करूक नसतात तर. 9:30 झाले, 9:30 वाजता रात्री मंडळी या खातो आम्ही, त्याच्यामुळे आमचं जेवण लेट असतं. 10:30 झोपतो 12 वाजता उठतो कधी काय पण असता, पण जेवण लेटच असता. यावा. वडे तर खाऊन झालेले होते आणि एकदम जबरदस्त. आणि परत एकदा आपण आपल्या खालच्या घरी जायसर ब्लॉग स्टार्ट झालेलो. तर आता टाइम झालेलो मस्त ब्लॉग एडिट करूचो. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.